गुड मॉर्निंग स्टुडंट. चला तर आज आपण बघूया ईदगा लेसन. काल आपण लेसन बघितला या त्यातला काही उर्वरित भाग राहिला होता, तर आज आपण तो अभ्यासणार आहोत. तर बघा ईदगा म्हणजे प्रार्थना स्थळ, बरोबर. काल आपण शिकलो होतो. बघा रमजान महिन्याचा दिवस होता आणि त्या दिवसावर सगळे लोकांनी रोजा केला होता. रोजा म्हणजे काय? सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत केलेला एक उपवास. आता बघा रोजा म्हणजे एक उपवास होता आणि तिथल्या लोकांनी उपवास ठेवले होते आणि हमीद ईदगाला जाणार होता, म्हणजे प्रार्थना स्थळाला जाणार होता आणि तिथले लोकसुद्धा प्रार्थना स्थळाला जाणार होते. पण हमीदकडे पैसे नसल्यामुळे हमीदचे आईवडील नव्हते. हमीदला आईवडील नव्हते. मग अशा वेळेस त्याची आजी त्याचा सांभाळ करायची. तर अशा वेळेस मग काय त्याला उत्सुकता होती की आपण सुद्धा ईदगाला जावं, पण पैसे नसल्यामुळे त्याची आजी विचार करते आणि इकडून तिकडून पैशाची सोय लावते आणि हमीदला हमीदला त्याची आजी त्याला 3 पैसे देते आणि ईदगाला पाठवते. तर बघा जेव्हा ईदगाला जात असताना त्याचे मित्रपरिवार, गावातले ज्येष्ठ मंडळी सगळे ईदगाला जात होते. रस्त्याने जात असताना काही मुलं धावायचे, काही पडायचे, काही बसायचे, असे खेळत मजेत ती ईदगाला जात होते. तर बघा जात असताना हळूहळू ते रस्ता ओलांडत गेले आणि जवळजवळ ईदगाच्या पोचले. ईदगाला गेल्यानंतर तिथे त्यांना खूप सारे लोक दिसले. खूप सारे पटांगात तिथे लोक होते. ते लोक एकाच वेळेस नमाज करत होते, बरोबर आहे. त्यांच्या देवाला प्रार्थना करत होते. जणू असं वाटत होतं की एकाच वेळेस लाखो हजारो दिवे लागत आहे आणि लाखो हजार दिवे विझत आहे, अशा प्रकारचे दृश्य होतं. मग तिथे ते देवदर्शन झाल्यानंतर तिथे जे मुलं होते, त्याचे मित्र होते, ते सगळे मित्र परिवार मग ते यात्रेमध्ये, कुठे तिथे यात्रासुद्धा भरत होती, यात्रा बघा. मग ते यात्रेमध्ये आले आणि यात्रेमध्ये त्याच्या मित्रांनी काही मित्रांनी खेळणी घेतली, कोणी घोडा घेतला, कोणी बाहुली वगैरे घेतली. हमीद फक्त त्यांच्याकडे बघत होता, कारण हमीदकडे पैसे खूप कमी होते. त्यांच्या सगळे मित्रांनी वेगळ्या प्रकारचे खेळणी घेतले, तिथे खेळ खेळले आणि नंतर खेळ झाल्यानंतर त्याचे मित्र जे होते ते कुठे आले होते? मग मिठाईच्या दुकानाकडे आले होते. त्याच्या मित्रांनी कोणी जिलेबी घेतली, कोणी गुलाबजामुन घेतले. सगळ्या मित्रांनी काही ना काही मिठाई घेतली, पण हमीदनं अजिबात मिठाई घेतली नाही. कारण हमीदने एकच विचार केला होता की आपली परिस्थिती गरिबीची आहे, आपल्याकडे 3च पैसे आहे आणि 3 पैशामध्ये आपल्याला अशी वस्तू घ्यायची आहे की त्या वस्तूमुळे आपल्या आजीचा फायदा होईल, आपल्या आजीला त्रास होणार नाही, अशा प्रकारे त्यांनी विचार केला होता. तर बघा मग त्याचे मित्र जेव्हा ते मिठाईच्या दुकानात होते तेव्हा हमीद तिथून बाजूला झाला आणि एका लोखंडवाल्याचं दुकान होतं, त्या लोखंडवाल्या दुकानाकडे गेला आणि त्या दुकानदाराला म्हटलं, हा चिमटा कितीचा आहे? त्याला काय घ्यायचा होता? चिमटा घ्यायचा होता. बघा त्याला चिमटा घ्यायचा होता. आता चिमटा त्याला कसं घ्यायचा होता? तर बघा जेव्हा त्याची आजी स्वयंपाक करत होती, स्वयंपाक करताना भाकर किंवा त्या फुलके होते ते बनवताना चिमट्याचा उपयोग व्हावा यासाठी तो चिमटा घेणार होता. पण त्याच्या आजीकडे तो चिमटा नसल्यामुळे त्याच्या आजीचे स्वयंपाक करताना हात भाजत होते, त्याला चांगलं वाटत नव्हतं. म्हणून त्याने ठरवलं की आपण काय घ्यायचा? यात्रेमधून चिमटा घ्यायचा, जेणेकरून आपल्या आजीला त्या पोळ्या किंवा भाकऱ्या बनवताना पलटवताना त्रास होणार नाही किंवा चटके बसणार नाही. आणि जर कोणी विस्तवातले निखारे मागायला आलं तर सहज आपण त्याला निखारे काढून देऊ शकेल, अशा पद्धतीने त्याने विचार केला होता आणि चिमटा घेण्यात त्यानं ठरवलं होतं. हे बघा मग जेव्हा दुकानदाराला हमीद म्हणतो की हा चिमटा तुम्ही कितीला देणार, तेव्हा दुकानदार उत्तर देतो. दुकानदाराला असं वाटतं की हा मुलासोबत कोणीच नाही, हा मुलगा एकटाच आहे. मग दुकानदार म्हणतो की तुझ्या ह्या कामाचं नाही आहे, तू इथून चालला जा. मग काय म्हणतो हमीद की नाही, तुम्ही चिमटा विकणार नाही आहे का? तुम्ही चिमटा विकणार नाही आहे का? असा तो म्हणतो. दुकानदार म्हणतो बघा की मला जर चिमटाच विकायचा नसता, मला हे साहित्य विकायचं नसतं, तर मी इतक्या दूर माझं सामान कशाला आणलं असतं. तर बघा आपण काल इथपर्यंत शिकलो होतं, बरोबर आहे. हमीदचा आपण इथपर्यंत शिकलो, हमीदचा प्रवास आपण तिथपर्यंत शिकलो होतो. बघा नंतर काय होते जेव्हा तो दुकानात गेला होता, बरोबर. तर बघा हमीद दुकानदाराला विचारलं चिमटा कितीला दिला. दुकानदारानं पाहिलं की या पोराबरोबर कुणी मोठं नाही, तेव्हा तो म्हणाला हे तुझ्या कामाचं नाही. तेव्हा दुकानदाराला वाटलं की याच्यासोबत कोणी नाही आहे, पण त्याने म्हटलं हे तुझ्या कामाचं नाही आहे. तर बघा मग हमीद काय म्हणतो, विक्रीसाठी नाही का?
विक्रीसाठी नाही का? इथवर बोजा आणला असतं का? जर मला विकायचंच जर नसतं तर मी इतकं मोठं माझं सामान या यात्रेमध्ये कसं काय आणलं असतं? मग सांगत का नाही किंमत काय पडेल ती? मग हमीद म्हणतो मग तुम्ही सांगत का बरं नाही की तुम्ही चिमट्याची किंमत काय घेणार आहात? तर बघा दुकानदार काय म्हणतो, 6 पैसे लागतील. किती पैसे? 6 पैसे. तर बघा किती पैसे? 6 पैसे. एका चिमट्याचे 6 पैसे लागतील असं तो म्हणतो. हमीद थोडा थबकला. बरोबर भाव सांगा, तो म्हणाला. हमीद थोडा शांत झाला, थबकला आणि तो म्हणतो की बरोबर भाव सांगा. योग्य भाव 5 पैसे लागतील. घ्यायचं असेल तर घे, नाहीतर चालू लाग. दुकानदार म्हणतो योग्य भाव आहे, घ्यायचं असेल तर घे, नाहीतर चालता हो, असं दुकानदाराने हमीदला म्हटलं. मग हमीद म्हणतो 3 पैशांना देणार का? हमीद काय म्हणतो, 3 पैशांना देणार का? तर बघा हमीद थोडा धाडसानं म्हणाला आणि पुढे निघाला. त्याला वाटलं दुकानदार त्याला धुडकावून लावेल, पण दुकानदारानं त्याला बोलावून 3 पैशात चिमटा दिला. कारण हमीदजवळ फक्त 3 पैसे होते आणि त्याला 3 पैशामध्येच चिमटा घ्यायचा होता. मग हमीदनं काय म्हटलं दुकानदाराला, तुम्हाला चिमटा खरंच विकायचा असेल तर मला 3 पैशामध्ये चिमटा देता का? असं निघून तो चालला गेला. आणि त्याला वाटलं हे दुकानदार आता माझ्यावर रागवेल, म्हणून तो पटकन तिथून समोर चालला गेला. तर बस तेवढ्यातच दुकानदाराने त्याला आवाज दिला, बोलवलं, ठीक आहे म्हणून त्याला चिमटा दिला. तर बघा मग काय होते, मुलांनी यात्रेत खूप मजा केली, खेळणी घेतली, मिठाई खाल्ली. हमीदनं मात्र स्वतःवर खूप ताबा ठेवला. त्याच्या मित्रांनी खेळणी घेतली, तिथे खेळलेसुद्धा, झुल्यावर बसले, वेगवेगळे गेम्स ते खेळले. ते काही मुलांनी खेळणी घेतली, काही मुलांनी मिठाई वगैरे खाल्ल्या, मिठाई घेतली. पण हमीदनं असा कुठलाच प्रकार केला नाही किंवा काही घेतलं नाही. हमीद मात्र हमीदचा स्वतःवर खूप ताबा होता. त्याला आजीला खुश करायचं होतं. तो चिमटा घेऊन घरी परतला. त्याला आपल्या आजीला खुश करायचं होतं म्हणून तो घरी घेऊन चिमटा आला. कारण त्याला माहीत होतं की जेव्हा आपली आजी स्वयंपाक करते, भाकरी वगैरे बनवते, भाकरी जेव्हा भाजते तेव्हा भाकरी पलटवताना तिला चिमट्याची गरज असते. तर चिमटा नसल्या कारणानं आजीचे हात भाजतात. त्याला हे दुःख दिसलं होतं आजीचं, त्याला आजीचा तो त्रास दिसला होता, म्हणून त्याने काय केलं होतं, चिमटा घेण्याचं ठरवलं होतं. कारण त्याच्या आजीला बाजारात जायला वेळ मिळत नव्हती. कारण का बरं? कारण त्याची आजी घरची कुटुंब प्रमुख होती, तिला सगळ्या गोष्टी कराव्या लागत होत्या. कारण हमीद फक्त 3-4 वर्षाचा मुलगा होता. हमीदचं पालनपोषण तिच्यावरच होतं. कारण हमीदला आईवडील नव्हते, त्याचे आईवडील दोन्ही लहानपणीच मरण पावले होते. त्यामुळे सगळा हमीदचा भार त्याच्या आजीवर आला होता. आणि या भारामुळे, ह्या कामामुळे आजीला बाजारात जायला वेळ मिळत नव्हता. जेव्हा आजी स्वयंपाक करत होती त्यावेळेस आजीचे हात भाजत होते आणि सगळं हमीद बघत होता. आणि जेव्हा अचानक हमीद ईदगाहला जाणार होता, ईदगाहची लोक तयारी करत होते. मग ईदगाहला गेल्यानंतर, त्या प्रार्थना स्थळाला गेल्यानंतर ती यात्रा भरली होती. आणि त्या यात्रेमधून त्याच्या मित्रांनी सगळ्या गोष्टी घेतल्या, खाल्ल्या. आणि पण हमीदनं अशी कुठलीच गोष्ट केली नाही. कारण त्याला आपल्या आजीची जाणीव होती, आपल्या आजी दुःख त्याला माहीत होतं, म्हणून त्यांनी चिमटा घेण्याचं ठरवलं. बाकी सगळ्या गोष्टींनी ताबा ठेवला. तर बघा मग तो दुकानदाराकडे येतो आणि दुकानदाराला त्याला तो चिमटा विकत मागतो आणि दुकानदार त्याला 3 पैशामध्ये चिमटा विकत देतो. तर बघा मग तो घरी परततो. बघा तो चिमटा घेऊन घरी परतला. अमीना आजी हमीदचा आवाज ऐकून लगेच बाहेर आली. अमीना, त्याच्या आजीचं नाव काय होतं? अमीना. तर अमीना आजी हमीदचा आवाज ऐकून लगेच बाहेर आली. त्याला कडेवर उचलून लाट करू लागली. एवढ्यात त्याच्या हातात चिमटा दिसला. जेव्हा ईदगाहून हमीद परत आला, तिला हमीदचा आवाज आला आणि ती पटकन हमीदला असं उचललं, त्याचा लाड केला आणि बघतेत काय, त्याच्या हातामध्ये काय दिसला? एक चिमटा. काय दिसला? त्याच्यात एक चिमटा दिसला. तर बघा, हा चिमटा कुठून आणलास? मी विकत आणलाय. किती पैशात? 3 पैसे दिले. तेव्हा आजीने त्याचा लाड केला, त्याला उचललं आणि जेव्हा बघते त्याच्या हातात त्याला चिमटा दिसला तेव्हा आजी म्हणते, तू ह्या चिमटा कशासाठी आणलास? केवढ्यात आणलास? मग तो म्हणतो, हा चिमटा कुठून? ती आजी म्हणते, हा चिमटा कुठून आणलात? तो म्हणतो, विकत आणलाय 3 पैशात. 3 पैसे दिले. अमीनाबी एकदम दुःखी झाली. आजीला खूप दुःख वाटलं. का बरं? कारण आजीने त्याला 3 पैसे त्याला पिण्यासाठी दिले होते की ह्या यात्रेत चालला, ईदगाहला चालला, देवदर्शनात चालला की यानंतर यात्रेत जावं, याच्या मित्रासोबत त्यांनी खेळणी घ्यावं, गोड पदार्थ खावं,
तिनं असं ठरवलं होतं, पण हमीदने ह्या कुठल्याच गोष्टी केल्या नव्हत्या, त्याने फक्त चिमटा आणला होता. म्हणून त्याचं थोडं दुःख झालं. कसं पोरगं आहे, दुपार झाली न काही खाल्लं न प्याला, आणले तर काय तर चिमटा. कसं काय पोरगं आहे, छोटंसं बाळ आहे, तू छोटासा मुलगा आहे, तुला एवढं समजलं नाही का? तुला 3 पैसे मी काहीतरी खाण्यासाठी, कारण दुपार झाली होती, दिवस जायचा तयारी होती, पण तू काही खाल्लं नाही, तू कसा काही गेला बा. तिला असं वाटलं. म्हणून ती म्हणाली, अमिना बी एकदम दुःखी झाली. कसं पोरगं आहे, दुपार झाली न काही खाल्लं न प्याला, आणले तर काय चिमटा. तू ईदगाहला गेला होता, तुझ्या सगळ्या मित्रांनी तिथे गोड पदार्थ खाल्ले, कोणी झुल्यावर झुले, कोणी खेळणी घेतली, पण तू काहीच नाही केलं. कसं काय तू पोरगं, इतका दिवसभर तुने खेळण्यात मनोरंजन करायचा, त्या 3 पैशाचा काहीतरी 3 पैसे खर्च करायचा, पण तू असं कुठलंच नाही केलं. आणलं काय, तू चिमटा आणला. तिला बेकार वाटलं. एवढ्या साऱ्या मेळ्यात तुला आणखी काही मिळालं नाही का. त्याची आजी म्हणते, इतक्या साऱ्या यात्रेमध्ये, इतक्या साऱ्या मेळ्यामध्ये तुला आणखी काही दिसलंच नाही का चिमटे व्यतिरिक्त. तिथे खेळणी वगैरे होत्या, तिथे खाण्याचे पदार्थ होते, खूप साऱ्या तिथे गोष्टी होत्या, पण तुला याच्या व्यतिरिक्त दुसरं काही दिसलंच नाही का. बघा तो काय म्हणतो, ती काय म्हणते, एवढ्या साऱ्या मेळ्यात तुला आणखी काही मिळालं नाही, तू चिमटा उचलून आणलास तो. हमीद अपराधी भावनेने म्हणाला. हमीदला तर बेकार वाटलं. तुझे हात स्वयंपाक करताना भासतात ना, म्हणून आणलाय मी चिमटा. हमीद काय म्हणते, तू जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा तुझे हात भासतात ना स्वयंपाक करताना, त्यासाठी मी चिमटा आणलाय. तुझे हात स्वयंपाक करताना भासतात ना, म्हणून आणलाय मी चिमटा. अमिना आजीचा राग गायब झाला. जेव्हा लहानच्या छोट्याशा 3-4 वर्षाच्या मुलांनी आजीची काळजी केली, आजीचं दुःख त्याला माहीत होतं. आजीचे हात स्वयंपाक करताना भाजत होते, चटके लागत होते. त्यांनी त्या यात्रेमध्ये, त्या मेळ्यामध्ये काही न खाता, काही न घेता त्यांनी चिमटा आणला. कशासाठी, कारण त्याला आपल्या आजीची जाणीव होती, कारण आजीला स्वयंपाक करताना चटके लागत होते, म्हणून त्यांनी चिमटा आणला होता. अशा प्रकारे तो सांगत होता. बघा, मग अमिना आजीचा राग गायब झाला. दुसऱ्या पोरांनी मिठाई खेळणी घेतलेली पाहून या पोरालाही वाटलं असेल घ्यावं. ती आजी म्हणते की दुसऱ्या पोराला पाहून याला सुद्धा वाटलं की मी खेळणी घ्यावं, मी गोड पदार्थ घ्यावं, खूप साऱ्या वस्तू घ्यावं, त्याला असं वाटत असेल. पण त्याचं मन किती लाल चावलं असेल, त्याला किती उत्सुकता असेल की माझे मित्र हे वस्तू घेत आहे, हे खेळणी घेत आहे, झुल्यावर झुलत आहे, पण मी झुल्यावर झुललो होतो, मी खेळलो होतो. त्याला असं वाटत असेल ना. एवढा त्यानं मनावर ताबा मिळवला. त्याने कसा काय ताबा मिळवला. छोटेशी मुलं ताबा मिळवत नाही. छोटेशी मुलाला प्रत्येक गोष्टी पाहिजे. त्यांनी बोलायचं, आपण बाजारात जर नेलं तर मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, इतका गोंगडा करून टाकतो. पण हमीदने समजदारीपणा दाखवला. त्याने अशा कुठल्याच गोष्टी केल्या नव्हत्या. तिथे पण त्याला या म्हाताऱ्या आजीची काळजी होती. त्या यात्रेतसुद्धा हमीदला आपल्या आजीची काळजी होती. असं कोण म्हणत आहे, अमिना आजी म्हणत आहे की छोटासा मुलगा असतानासुद्धा याला कुठल्याच गोष्टीची आवड नव्हती, त्याने फक्त चिमटा आणला. बघा, तिचं मन भरून आलं, तिला रडू कोसळलं. पदरपासून ती हमीदला आश्वास देत म्हणाली. तिच्या डोळ्यातून घडाघडा अश्रू गळत होते आणि हमीद आजीच्या प्रेमळ कुशीत शिरला होता. तिला खूप आपुलकी वाटली, त्याच्याविषयी काळजी वाटली आणि तिने हमीदला कुशीत घेतलं आणि घडाघडा रडू लागली. आणि तिला वाटलं की छोट्याशा मुलांनी, 3-4 वर्षाच्या मुलांनी माझी काळजी केली, त्याला माझं दुःख दिसलं, याने काही न खाता काही न घेता यात्रेमधून याने फक्त चिमटा आणला. आणि अशा छोट्याशा मुलाली तिने कुशीत घेतलं आणि रडू लागली. तर बघा, अशा प्रकारचा हा आपला लेसन होता. हमीद ईदगाहला गेला होता, बरोबर आहे. आणि अशा पद्धतीचा लेसन आज आपण शिकलो. तुम्हाला हे लेसन चांगल्या पद्धतीने समजलं असेल. 1-2दा वाचा. याच्या आधारित काही बघा शब्दार्थ इथे आहे, शब्दार्थ बघून घ्या आणि स्वाध्याय सोडण्याचा प्रयत्न करा. बघा, प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. गावात कशाची गडबड चालली होती, बरोबर. मुलांना आनंद का उतू चालला होता. मग नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न 2, थोडक्यात उत्तरे लिहा. ईदच्या दिवशी सकाळ कशी झाली. ईदच्या दिवशी मुलांना आनंद कसा आहे. हमीद कोणत्या आनंदात होता. ईदची प्रार्थना कशी चालते त्याचे वर्णन करा. असे 2 प्रश्न दिले आहेत. नंतर तिसरा प्रश्न बघा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. जणू तो साऱ्या जगाला शुभेच्छा देत आहे. कशा, ईदगाहच्या. तर बघा, अशा प्रकारचे 3-4 प्रश्न पेज नंबर 30वर दिले आहे. तुम्ही पूर्ण ईदगाह या लेसनचा संपूर्ण स्वाध्याय
तुमच्या नोटबुकात सॉल्व करून घ्या, लिहून घ्या आणि या लेसन एकदा दोनदा चांगल्या पद्धतीने वाचून घ्या. ठीक आहे. थँक्यू.